जय हरी. चला आज आपण डाळ गंडोरीची भाजी बनवूया. जवळपास 8 जणांचं प्रमाण आहे. साहित्य लिहून घ्या. लसूण, अद्रक, जिरं, मोहरी, कढीपत्ता, तिखट मिरच्या आणि फिकट मिरच्या, आंबट चुका, टमाटे, वांगे, बटाटे, डाळ, शेंगदाणे, खोबरं आणि कोथिंबीर. खालील साहित्य कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून काढून घ्या. शिजवलेले साहित्य रईने चांगले बारीक करून घ्या. बघा हे कसं आता छान मिक्स झालेला आहे. 3 चमचे तेल टाका. व्यवस्थित त्याला तपू द्या. तेल तपल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्या. नंतर खोबरं टाका आणि कढीपत्ता टाका. परतून झाल्यानंतर जिरं, मोहरी, गरम मसाला आणि हळद टाकून घ्या. त्यानंतर 1 चमचाभर चटणी. मसाल्यामध्ये 2 चमचे मिक्स केलेली भाजी टाकून घ्या. त्याच्या व्यवस्थित मसाला शिजतो. दोन मिनिटं मसाला झाल्यानंतर पूर्ण भाजी त्यात टाकून द्या. नंतर शिजू द्या. भाजी टाकल्यानंतर 10 मिनिटं आता भाजीला गदक येऊ द्या. आठ जणांची भाजी असल्यामुळे मी 3 ग्लास पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर 1 वाटी शेंगदाण्याचं कूट त्यात टाकून द्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दहा मिनिटं उकळी द्या. भाजी तयार. छानपैकी उकळल्यानंतर त्यात कोथिंबीर घाला. अशा प्रकारे डाळ गंडोरीची भाजी आता तयार झालेली आहे. आपण आता खाऊ शकता.